चकलीची भाजणी तयार झाली. भारी गमतात. दिवाळीमध्ये तुम्ही गेलात कोणाच्या घरी तर सगळ्यात पहिला समोर काय येता? सगळ्यात पहिला काय येता नाही, ताट येता फराळाचा. ताट चांगलं होतंय, फराळाचा ताट येता. आणि त्याच्यानंतर माझ्या समोर जर फराळाचा ताट इला तर मी काय सगळ्यात पहिला त्यातला उचलतलंय ह्या तुमका माहित असतात तर खाली कमेंट मध्ये सांगा. वहिनी काय उचलतली? वहिनी पण ताट, कारण वहिनी गोड अजिबात आवडत नाही आणि तुपातलं तर नकोच नको. म्हणून आम्ही दोघं एकच वस्तू उचलतो, ती म्हणजे समोर दिसणारी चकली. आणि मग ती चकली तोंडात गेली आणि ती जर खुसखुशीत आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी असात तर लगेच तोंडातनं दुसरा शब्द बाहेर येतात. काय सांगा? कशी केली? बाहेरून आणली, ऑर्डर केली की घरी केली? कुठली भाजली, कोणी केली? की अशीच कुठली तरी झटपट होणारी रेसिपी म्हणजे चकली केली. त्याचं उत्तर जर आलं समोरून भाजणीची चकली आहे होई आणि मी घरीच केली, तर त्याच्यानंतरचा प्रश्न काय असतो लो? काय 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 एवढी आवडली ना तर ती म्हणतात बाय बाय. भाजणीची चकली म्हणतात ना, ज्याका जमली त्याका सगळ्यात जमला. मग त्याच्या पुढचा प्रश्न माझं तर हेच असतो, अरे भाजणीच्या चकलीचं साहित्य माका देतात काय, म्हणजे पुढच्या वेळच्या दिवाळी किंवा आता घरी गेलं काय बाकीचे गप्पा सोडून डायरेक्ट आधी तिची ती रेसिपी सुरू होता आणि मग व्हॉट्सअपवर नोट डाऊन माका पाठवा. असं तुम्ही करतात की नाही का नक्की सांगा. अशीच भाजणीची चकली आम्ही एकदा मामीकडे गेलेलो, तिने केलेली आणि ती अप्रतिम झालेली. अजून चव तोंडाला. हा, गेल्या वेळेला तुमका दुसऱ्या मामीची सांगितलेली, मोठ्या मामीची. ह्या वेळेला तुमका आमच्या मामीची सांगतो, म्हणजे माझ्या मामीची. हा, चला आता करूया सुरुवात. भाजणीची चकली करूची आता वाटी, कप, कायो घ्यावा घरातली एक वस्तू आणि त्याचा प्रमाण घ्यावा. आता ह्या वाटीनेच मी हे 3 वाटी तांदूळ, पण फक्त बासमती नको, नाहीतर ते चिकट असतात ना. बाकी कुठलेही तांदूळ घ्या. बासमती तांदूळ जेवढंच तेवढं शिजता म्हणून तो घ्यायचो नाही. आणि त्याचप्रमाणे ही अर्धा वाटी चण्याची डाळ, अर्धा वाटी ज्वारी, पाव वाटी उडदाची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ आणि ही पाव वाटीपेक्षा म्हणजे 4 चमचे जिरा चमच्याने ओतला सर आणि हे पाव वाटी धणे. आता कढई तापून घेतलंय. आता आपण घालूया तांदूळ. तांदूळ ना असं बघा हातीचा स्पर्श करायचो, गरम लागले आणि जर असं तांदळाचा तो एक खमंगपणा सुगंध येतो, तेवढं लाल करूचे नाही. आम्ही वड्याक जसा भाजतो ना तसा भाजणीचा पीठ भाजायचा, म्हणजे हाती बघा आता चटको लागलो तांदळाचो. आता मी गॅस बारीक केलाय आणि हे आपले तांदूळ काढून गेले. जर असं खमंग सुगंध येलो लहायाक येतात तसो. आता आपली चण्याची डाळ. चण्याची डाळ फक्त 1 वाटी आहे. मंद आचेवर ढवळून घ्यायची. अशी हाती गरम लागली की काढायची. चटको लागता. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. ज्वारी तर कधीच जास्त भाजायची नाही, ती जर अशी उलपवायची, नाहीतर त्याचे काय होतले लाई आज मंद करतं. ही पण लगेच बघायची हात लावून. झाली ना थोडीशी कोमट झाली. मुगाची डाळ. मुगाची डाळ पण पाव वाटी. उडदाच्या डाळीप्रमाणे मुगाची डाळ पाव वाटी. उडदाची डाळ ही सगळा मंद आचेवरच भाजून घेतोय. तसा मंद आचेवरच घ्यायचा. मोठी गॅस केलास तर लवकर गरम होतला, पण त्या आतमध्ये तशीच ती दब रवतली. आणि मग ते काय म्हणतात ना ओलावर रवतलो आणि पीठ मग तुमचा आता जास्त दिवस चकली भाजणीचा पीठ आणून ठेवला असतो, तुमका वेळ नाही गावलो तर हवाचा नाही. आता बघा हातात चटको लागलो. आता ही पण काढतो. धने पाव वाटी. धण्याचा खमंग सुवास सुटला. आता एक शेवटची वस्तू राहिली. जिरा फक्त 4 चमच्या. जिरा म्हणते मी काय एवढा उलपवकाच नको. आपली कढई तापलेली आहे, मी ढवळलंय आणि आता ही बंद केलं. कढई आपली जाड बुडाची आहे ना, ती खूप तापलेली असतात. चला आता या बघा
अशी आमची ही भाजणी. चकलीची भाजणी तयार झाली. भारी गमतात. ही चकलीची भाजणी तयार असा. आम्ही जो प्रमाण सांगितलं ना, ह्या 1 किलो चकलीच्या भाजणीचा प्रमाण हा. ह्याच्यामध्ये आता किती चकले होतले ना मोजून, छोटे साईज मोठी साईज ती तुमका आमच्यावर तुम्ही सुद्धा बघा, म्हणजे तुमका कळताला किती चकली होतले. त्यासाठी उद्याची वाट बघूची लागते. हा. दळून आणूचा. आता पहिला थंड होऊया. हा. आणि हे का कसं दळूया माहितीये, त्या का सांगल्यात ना चक्कीवाल्याक सांगावया की बाबा ही भाजणीची चकली बनवायची हा, त्याच्यामुळे चरचरीत दळून देतो. हा. म्हणजे त्याची बघा दळणं पण महत्वाचं, भाजणी पण काटे महत्वाचं. उभारून दिसतात. भाजणीच्या चकलीमध्ये भाजणीचा प्रमाण महत्वाचा असा, भाजणी कशी भाजू होई ता महत्वाचा असा, आणि भाजणी दळू कशी होई, दळून कशी होई. आणि नंतर पण पुढे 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 त्याच्यासाठी उद्या येऊचा उद्या असा. आमका म्हणतात ना जोडून राहा. हा. दिवाळीचा फराळ आम्ही जो सांगतो पण ही- फसला ना, हा. तुमका सांगतो की का फसला आणि आणि किती मग फसला. त्याच्यासाठी फसल्यानंतर कसा दुरुस्त करू वया, म्हणजे हा. मूड ऑफ न करता दिवाळीचा फराळ करू वया. कारण बहुतेकदा फराळ बघ भले भले करणारे पण फराळ होता फसता. माणूस चुकतला नाही तो कोण चुकतला, मशनी आहेत काय ते. झटपट भाजणी कशी वाटली ती सांगा आणि परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब आणि दिवाळीच्या फराळासाठी जोडून राहा.